आई आपल्याला जेव्हा लहानपणी काढा बनवून द्यायची तेव्हा वाटायचं बापरे ही काय देते, पण त्यावेळेस तिची ती काळजी आपल्याला खरंच कळायची नाही. आता जेव्हा आपण स्वतः आई झालो तेव्हा कळतंय की म्हणजे आपल्या मुलाला त्रास झाला आपल्याला खरंच किती त्रास होतो. हा त्रास माझ्या सध्या मुलीला नसून मलाच होत होता. म्हणून मी हा काढा बनवला होता, कारण की या खोकल्याने आणि घशाने मला इतकं हैराण केलं होतं. म्हणून मी एमर्जन्सी हा काढा बघून केला होता. बघून म्हणजे असंच ऐकून केलेला होता, लहानपणी पण बघितलेलं होतं. म्हटलं चला, तुळशीचे पानं होते, मिरे पण होते, लवंग पण होते, दालचिनी पण होती, अद्रकचा तुकडा पण होता. म्हटलं चला करून बघूया, करायला काय हरकत आहे. आणि खरंच सांगते, या गोष्टीने मला इतका आराम दिलेला आहे. कारण की या माझ्या खोकल्यामुळं आणि घशामुळं माझे मिस्टर परेशान झाले, त्यांची रात्री झोप झाली नाही ती गोष्ट वेगळी, मुलीचा अभ्यास घेऊ शकले नाही ती गोष्ट वेगळी. तर चला मग हा काढा मी कसा बनवला ते तुम्हाला डिटेलमध्ये सांगते. व्हिडिओ थोडासा मागं पुढे होईल, त्याच्याकडे लक्ष देऊ नका. मी जे तुम्हाला व्यवस्थित सांगते ते फक्त ऐकून तुम्ही तसा काढा सेम टू सेम बनवा. 1 ग्लास पाणी घ्यायचं आहे, 2 दालचिनीचे तुकडे घ्यायचे, 2 लवंग घ्यायचे, 2 मिरे घ्यायचे आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घ्यायचा. हा बघा इथे मी दाखवला तसा. मागे जे मी बोलण्यामध्ये वेळ गेला त्याच्याकडे लक्ष देऊ नका, पण पाठीमागं तुम्हाला मी ज्या वस्तू दाखवल्या त्या तशाही घातल्या तरी चालतील. 3-4 माणसांसाठी जर बनवणार असाल तर थोडंसं प्रमाण वाढवा. 4 मिरे घ्या, 4 लवंग घ्या, थोडंसं आलं वाढवा आणि तुळशीचे पाने जे आहेत ना जास्त घेतले तरी चालेल. मी थोडेसे मला जेवढी भेटतील तेवढे घेतले, ते तुम्ही अगदी मुठभर घेतलं तरी चालेल. याला चांगलं मंद गॅसवर 1 ग्लासचा अर्धा ग्लास होऊ द्या. 4 ग्लास घेत असाल तर 2 ग्लास होऊ द्या. आणि याला आपण चहा जसा पितो तसं गरम प्यायचा आहे हा काढा. हा काढा काहीही खराब वगैरे किंवा पानसट अजिबात लागलेला नाही. दालचिनीमुळे याला खूप छान फ्लेवर आला होता, आलं खिसून घातल्यामुळेही खूप छान फ्लेवर आला होता आणि दिसायला तर अगदीच सुंदर दिसत होता. हा बघा, काही नाही, आपण ग्रीन टी जसं पितो, लेमन टी जसं पितो तशाच प्रकारे हा काढा प्यायचा आहे. काहीही नाही. असं समजा आपण डाएट करत आहोत आणि हा आपल्या डाएटचाच लेमन टी आहे, याच्यामध्ये थोडंसं लेमन घातलं तरी चालेल, पण सर्दी खोकला नसेल तर तुम्ही हा डाएटसाठी सकाळी म्हणून घेऊ शकता. त्यासाठी सुद्धा हा आयुर्वेदिक चहाच आहे. याने काहीही प्रॉब्लेम होत नाही, काही साईड इफेक्ट होत नाही. बिनधास्त हा काढा बनवा आणि तुम्हीही प्या, तुमच्या प्रियजनांनाही प्यायला द्या. याने सर्दी घसा आणि खोकला, खास करून खोकला आणि घसा खूप क्लिअर झालेला आहे माझा याने. मी स्वतः वैयक्तिक तुमच्याशी सांगते, कारण की याने मला खरंच खूप हैराण केलं होतं. आणि हा एमर्जन्सी काढा मी माझ्या बहिणीच्या घरी बनवलेला होता. म्हटलं पटकी चला चांगली गोष्ट आहे तर तुमच्याशी का नाही शेअर करायची, म्हणून ती तुमच्याशी शेअर करत आहे. तर इथे माझा बघता बघता काढा बनवून झाला होता. 1 ग्लासचा अर्धा ग्लास मी पाणी केलं होतं आणि मस्तपैकी चहासारखं पिलं. त्याच्यामध्ये दालचिनीचा एकदम छान सुवास येत होता, काहीही खराब वगैरे लागत नव्हतं. आणि जरी तुम्हाला वाटत असेल तर थोडासा मध ह्याच्यामध्ये घालून तुम्ही तो काढा पिऊ शकता. लहान मुलांनाही देऊ शकता. फक्त मिऱ्याचं प्रमाण अगदी कमी वापरा. 1च मिरा घातला तरीसुद्धा चालेल आणि लवंग थोडीशी कमीच घाला, कारण की लहान मुलांना स्ट्रॉंग गोष्टी सहन होत नसतात. शक्यतो मुलांसाठी वेगळाच काढा बनवा आणि खूप कमी 1च मिरे 1च लवंगचं प्रमाण ठेवा. आणि तुळशीमुळे मला इतकं छान वाटलेलं होतं, म्हणजे घशामध्ये जी खवखव होत होती, अधूनमधून जो कोरडा खोकला येत होता किंवा मधूनच बेडक्याचा खोकला येत होता, तर तोही खूप प्रमाणामध्ये माझा कमी झाला. एका दिवसामध्ये मला फरक पडलेला आहे. म्हणून हा काढा मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. हा काढा मी स्वतः एन्जॉय केलेला आहे. तुम्हीही करा, तुमच्या प्रियजनांनाही हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा, खात राहा आणि आदलते बदलते दिवस आहेत, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद. बाय, टेक केअर.